नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. SRTMUN स्टडी हब या आपल्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण असा एक विषय शिकणार आहोत ज्याचे नाव ऐकले की कॉमर्सच्या विद्यार्थ्यांच्या मनात थोडी भीती वाटते. तो विषय म्हणजे ऑपरेशन्स रिसर्च आणि त्यातील सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे ट्रान्सपोर्टेशन प्रॉब्लेम. आता तुम्ही म्हणाल, सर, वर्गातले लेक्चर सोडून आम्ही यूट्यूबवर आलोय आणि तुम्ही पुन्हा तोच विषय शिकवताय. पण थांबा, हा विषय जितका कठीण वाटतो तितकाच तो आपल्या खऱ्या आयुष्याशी जोडलेला आहे. आज आपण याच्या सोप्या गोष्टी आणि IBFS काढण्याच्या पद्धती अगदी साध्या भाषेत समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुमचे 10 ते 15 मार्क मी नक्की पक्के करून देणार आहे. सर्वात आधी आपण ट्रान्सपोर्टेशन मॉडेलचे एक रंजक उदाहरण पाहूया. आपल्या क्लासमधल्या गोविंद याचेच उदाहरण घेऊया. समजा गोविंदला त्याच्या बॉडी बिल्डिंगसाठी मार्केटमधून प्रोटीन शेक विकत घ्यायचे आहेत. आता गोविंद काय विचार करेल की कोणत्या दुकानातून प्रोटीन घेतले तर मला जाण्या-येण्याचा खर्च कमी लागेल. बस, यालाच ऑपरेशन्स रिसर्चच्या भाषेत ट्रान्सपोर्टेशन प्रॉब्लेम म्हणतात. मोठ्या कंपन्यांना सुद्धा हाच विचार करावा लागतो की आपला माल लोकांपर्यंत पोहोचवताना वाहतूक खर्च कसा वाचवता येईल, कारण वाचलेला एक रुपया हा कंपनीचा फायदा असतो. दुसरे उदाहरण म्हणजे पुरवठा आणि मागणी. मित्रांनो, कॉलेजच्या कॅन्टीनचे उदाहरण घ्या. समजा तिथे फक्त 10 वडापाव शिल्लक आहेत आणि खाणारे 20 विद्यार्थी आहेत. मग तिथे जो गोंधळ होतो तो टाळण्यासाठी काहीतरी नियोजन करावे लागते. जेव्हा पुरवठा आणि मागणी सारखी असते तेव्हा आपण त्याला बॅलन्स्ड प्रॉब्लेम म्हणतो. हे म्हणजे अगदी तसंच आहे जसं घराकडून मिळालेले पैसे आणि महिनाभराचा खर्च यांचा मेळ बसवणं. जर पैसे कमी पडले तर त्याला आपण अनबॅलन्स्ड प्रॉब्लेम म्हणतो. आता आपण वळूया या धड्यातील सर्वात मुख्य भागाकडे, IBFS काढण्याच्या 5 पद्धती. पहिली पद्धत आहे नॉर्थ वेस्ट कॉर्नर रूल. मित्रांनो, ही पद्धत म्हणजे वर्गातल्या त्या विद्यार्थ्यासारखी आहे जो काहीही विचार न करता पहिली बेंच पकडून बसतो. जसा आपला नितीन वर्गात सगळ्यात मागे बसून मज्जा करतो, तसा विचार न करता ही पद्धत मात्र एकदम शिस्तीत कोष्टकाच्या सर्वात पहिल्या आणि वरच्या कोपऱ्यापासून काम करायला सुरुवात करते. जसा एखादा विद्यार्थी म्हणतो ना की काहीही विचारू नका, बस पहिल्या पानापासून लिहायला सुरुवात करा, तशीच ही साधी आणि सोपी पद्धत आहे. जास्त डोकं न लावता सरळ कोपऱ्यातून वाटप सुरू करणे हेच या पद्धतीचे वैशिष्ट्य आहे. दुसरी पद्धत आहे लीस्ट कॉस्ट मेथड. ही पद्धत आपल्यासारख्या हुशार लोकांसारखी आहे. आपण मार्केटमध्ये गेल्यावर जिथे सर्वात स्वस्त माल मिळतो तिथे आधी जातो ना, अगदी तसेच यामध्ये पूर्ण कोष्टकातील सर्वात लहान खर्च शोधून तिथून काम सुरू केले जाते. तिसरी पद्धत आहे रो मिनिमा मेथड. यामध्ये आपण थोडे शिस्त पाळतो. आपण प्रत्येक ओळीचा म्हणजेच रोचा वेगळा विचार करतो आणि त्या ओळीत सर्वात स्वस्त पर्याय कोणता आहे तो शोधतो. आणि चौथी पद्धत म्हणजे कॉलम मिनिमा मेथड. ही पद्धत रो मिनिमा सारखीच आहे, फक्त फरक एवढाच की यामध्ये आपण उभ्या स्तंभाचा म्हणजेच कॉलमचा विचार करून सर्वात स्वस्त घर शोधतो. आणि पाचवी सर्वात अचूक पद्धती ती म्हणजे वोगल्स अप्रॉक्सिमेशन मेथड. हिला आपण स्मार्ट पद्धत म्हणूया, कारण यामध्ये आपण फक्त अंदाजे काम करत नाही तर आपण प्रत्येक पावलावर पेनल्टी काढतो. जसं कॉलेजला उशीर झाला तर शिक्षक आपल्याला दंड लावतात, तसाच विचार करून आपण इथे पेनल्टीच्या सहाय्याने सर्वात चांगला आणि स्वस्त मार्ग शोधतो. परीक्षेत चांगले गुण मिळवायचे असतील तर ही पद्धत समजून घेणे खूप गरजेचे आहे. एकदा का या पद्धतींनी आपण मालाचे वाटप केले की आपल्याला शेवटी काढावा लागतो एकूण वाहतूक खर्च. याचे सूत्र अतिशय सोपे आहे. एकूण खर्च बरोबर वाटप केलेले युनिट्स गुणिले एका युनिटचा खर्च. हे म्हणजे अगदी हॉटेलच्या बिलासारखं आहे. 2 चहा घेतले आणि एकाची किंमत 15 रुपये असेल तर आपण 2 गुणिले 15 करतो ना. बस, तसेच सर्व चौकटींचा हिशोब करून त्यांची शेवटी बेरीज करायची. तर मित्रांनो, या होत्या ट्रान्सपोर्टेशन प्रॉब्लेमच्या काही साध्या गोष्टी. मला पूर्ण खात्री आहे की आता तुम्हाला हा विषय मुळीच कठीण वाटणार नाही. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रत्येक पद्धतीचे एक उदाहरण प्रत्यक्ष वहीत पेनाने सोडवून पाहणार आहोत. जर तुम्हाला हे शिकवणं आवडलं असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुमच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या सर्व व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, अभ्यास करा पण हसत खेळत. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.
धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.